नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत सावजी चिकन। हे विदर्भातील डिश आहे। त्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरणार नाही आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 800 ग्राम चिकन, दगडी फूल, मसाल्याची वेलची, बडीशेप अर्धा चमचा, चक्री फूल, साईजी अर्धा चमचा, जिरे 1 चमचा, मिरी 1 चमचा, तेजपत्ता 1, 3 वेलची, दालचीन, 7 लवंगा, 2 मीडियम कांदे, खसखस 1 चमचा, आलं लसूण पेस्ट 2 मोठे चमचे, धने 2 मोठे चमचे, 2 चमचे सुकं खोबरं आणि 7-8 बेडगी मिरची। हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे। गरम मसाले सगळे भाजून घेऊया। दालचीन, लवंग, वेलची, दगडफूल, मसाला वेलची, चक्री फूल, बडीशेप, तेजपत्ता, जिरे, साजिरे, धना, सुकं खोबरं, सुक्या मिरच्या, मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे। थोडं तेल घालूया। मसाले चांगले भाजले आहेत। आता आपण खसखस घालून घेऊया। खसखस नंतर घालायचं आहे, कारण खसखस करपून जाईल, म्हणून शेवटी घालायचं आहे खसखस। गॅस बंद करून मसाले काढून घेऊया। आता कांदा भाजून घेऊया। कांदा आपण चांगला सोनेरी होईपर्यंत भाजणार आहोत। गॅस फुल केलेला आहे। कांदा भाजण्यासाठी थोडंसं तेल घालूया। कांदा चांगला भाजून गोल्डन कलर झाला आहे, काढून घेऊया। कांदा आणि सगळे गरम मसाले आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। 2 चमचे तेल तापलं आहे। चिकन घालून घेऊया। फुल गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे। आलं लसूण पेस्ट घालूया। चवीनुसार मीठ, झाकण घालून आपण 4 ते 5 मिनिटं चांगलं शिजून घेणार आहोत। 5 मिनिटं झाली आहेत। झाकण काढून घेऊया। कोथिंबीर घालूया। परतून चांगलं घेऊया। आपण फुल गॅसवरती ठेवलेलं आहे। मसाला घालून घेऊया। हा मसाला आपण बारीक एकदम करून घेतला आहे। मिक्स करून घेऊया। मसाल्याचं पाणी घालून घेऊया। चिकन चांगलं शिजण्या एवढं पाणी ठेवूया। थोडंसं मीठ घालूया। कोथिंबीर थोडी घालूया। हे आपण कढईमध्ये बनवलं आहे। आपण हे कुकरमध्ये पण बनवू शकतो। झाकण ठेवूया आणि गॅस मीडियमवरती ठेवून देऊया। झाकण ठेवून 15 मिनिटं झाली आहे। झाकण काढूया। हळद घालूया।
कोथिंबीर थोडी. पण थोडा उशीर मंद आचेवर ठेवून देऊया. आपलं हे सावजी चिकन होत आलं आहे. झाकण काढल्यानंतर आपण मंद आचेवर 6 ते 7 मिनिटात शिजून घेतलं आहे. आणि आता आपलं सावजी चिकन तयार झालं आहे. गॅस बंद करूया. विदर्भातील सावजी चिकन बनवून तयार आहे. ह्या पद्धतीत मटण पण केलं जातं. तर हे आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वड्याबरोबर खाऊ शकता. तर हे चिकन बनवायला मला 25 ते 30 मिनटं लागली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे सावजी चिकन करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रससोला सबस्क्राईब करा. धन्यवाद.